Once again, I welcome you all to the e-learning platform by the Automobile Engineering Department of BSIIT. In last lecture, we completed the first point of unit number 4, that is the ignition system. So from today's lecture, we'll see point number 4.2, that is the starting system, in which we have to see the kickstart and button start arrangement only. Then the components of starting system such as DC motor, battery, and last one will be the battery ratings. So let's see one by one. So here is the kickstart. Kickstart arrangement. As you can see, this is the kickstart lever. This is the kickstart pedal. This is the kickstart shaft. There is a helical arrangement on this kickstart shaft. So on this helical arrangement, the kickstart engagement device is fitted. Then there is a clutch housing, then crankshaft. Here is a crankshaft, then connecting rod and piston. So how does it works? When you press the kickstart pedal, as it is connected with the kickstart shaft with the help of kickstart lever, when you press the kickstart pedal, the kickstart shaft rotates. As it rotates, due to the helical arrangement on the kickstart start shaft, the kickstart engagement device shift towards the right side. So this is the kickstart gear. This is not in engage with this every time. So when you press the kickstart pedal, the kickstart engagement device shift to the right side and it gets engaged with the clutch housing. And clutch housing is in engage with the crankshaft or the... So the motion is transferred to the crankshaft. So there is one video you can see here. Motorcycles of today are the true marvels of engineering. A basic model of inner parts of a typical motorcycle is shown here. In this video, we will explain the basic function of each of these parts in a आता ह्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसतंय की दोन्ही किक स्टार्ट आणि बटन स्टार्ट दोन्ही एक्सप्लेन केलेले आहेत. Motorcycle. Let's begin from how a motorcycle engine starts. All motorcycles have either a kickstarter or a self-starter or both. A kickstarter mechanism is simple yet interesting. हे काय आहे? किकस्टार्टचं पॅडल आहे, लिव्हर आहे, किकस्टार्टचं शाफ्ट आहे. त्यानंतर हा इथं हेलिकल स्प्लाइन्स आहेत, त्यावर हा गिअर काय होतोय? राईटला आणि परत लेफ्टला मूव्ह होतो. जसं तुम्ही किक पॅडल किंवा किक जी आहे ती खाली प्रेस कराल, तसा हा जो शाफ्ट आहे किंवा हा जो गिअर आहे या हेलिकल स्प्लाइन्सवर काय करतोय? राईटला मूव्ह होतोय. आणि परत जसं तुम्ही किक रिलीज कराल, तसं हे किक जे लिव्हर जेव्हा वर जाईल तेव्हा हा गिअर परत काय होणार आहे? हेलिकल स्प्लाइनवर लेफ्ट साईडला मूव्ह होतोय. As the kickstarter lever is descended, a helical spline forces the gear to slide and engage with a freewheeling gear on the main shaft. As the lever is descended further, the gear spins on its axis and transfers the power to the clutch hub. जसे इथं जसं तुम्ही क्लच लिव्हर प्रेस कराल, क्लच लिव्हर प्रेस केल्यामुळे काय होणार आहे? सॉरी, तुम्ही किक स्टार्टचं पेडल जे आहे ते पेडल जसं प्रेस कराल, तसे जे हेलिकल स्प्रिंग जे आहे, हेलिकल स्प्रिंगमुळे हा जो फ्री गिअर आहे तो फ्री गिअर काय होतोय? राईट साईडला मूव्ह होतो. आणि राईट साईडला मूव्ह झाल्यानंतर तो मेन शाफ्टवरचा जो गिअर आहे त्या गिअर बरोबर एंगेज होतोय. हा गिअर कशाबरोबर एंगेज आहे? तुमच्या क्लच बरोबर एंगेज आहे. आणि क्लच बरोबर एंगेज आहे आणि क्लचची जी अरेंजमेंट दिसते, त्या क्लचवरचे जे स्पर गिअर आहेत ते त्याची एंगेजमेंट जी आहे ती तुमच्या क्रँकशाफ्टच्या गिअर बरोबर आहे. आणि क्रँकशाफ्ट थ्रू तुमचा जो ड्राईव्ह आहे पॉवर ती पुढं कनेक्टिंग रॉड पिस्टन याला ट्रान्सफर होतोय. The clutch hub transfers the power to the crankshaft and eventually to the engine, freewheeling gear on the main shaft. As the lever is descended further, the gear spins on its axis and transfers the power to the clutch hub.
The clutch hub transfers the power to the crankshaft and eventually to the engine. So this is the kickstart arrangement. यामध्ये तुम्हाला तेच दिसतंय, किकस्टार्टचं पॅडल आहे, किकस्टार्ट लिव्हर आहे, हा शाफ्ट आहे. या शाफ्टवर हे हेलिकल स्प्लाइन्स आहेत आणि ह्या जो फ्री गिअर आहे त्याला तिथं म्हटलेलं आहे किकस्टार्ट गिअर. हा राईट आणि लेफ्ट मूव्ह होतोय. हा मेन शाफ्ट आहे. जेव्हा तुम्ही किक पॅडल जी आहे ती प्रेस कराल, या हेलिकल स्प्लाइनवर काय होणार आहे, हा जो अरेंजमेंट आहे, एंगेजमेंट अरेंजमेंट किंवा फ्री गिअर आहे, तो राईट साईडला मूव्ह होतोय. मेन शाफ्टबरोबरच्या गिअरबरोबर एंगेज होतोय. तो मेन शाफ्टचा गिअर कशाबरोबर एंगेज आहे, क्लचच्या गिअरबरोबर एंगेज आहे. आणि त्यानंतर पुढे तुमच्या क्रँकशाफ्टला पॉवर ट्रान्समिट होते आणि त्याबरोबर तुमचा कनेक्टरवर पिस्टन हे रोटेट व्हायला चालू, मूव्ह व्हायला चालू होतं आणि तुमचं इंजिन चालू होतं. सो दिस इज द किक स्टार्ट अरेंजमेंट. वॉट आर द मेरिट्स ऑफ द किक स्टार्ट अरेंजमेंट? इट इज रिलायबल अँड यूजफुल इन ऑल क्लायमॅटिक कंडिशन. इट इज चीपर अँड लेस एक्सपेन्सिव्ह ॲज कम्पेअर्ड टू द बटन स्टार्ट, म्हणजे स्टार्टर मोटर वगैरे जे आहे याच्या कम्पॅरिझनमध्ये जे किक स्टार्ट अरेंजमेंट आहे ते रिलायबल आहे आणि चीप अँड लेस एक्सपेन्सिव्ह. कारण मोटरची किंमत जास्त जाती तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हे लेस एक्सपेन्सिव्ह आहे. इट इज मेंटेनन्स फ्री ड्यू टू ॲबसेन्स ऑफ बॅटरी स्टार्टर मोटर अँड इलेक्ट्रिकल स्विचेस. म्हणजे बॅटरी वगैरे ड्रेन झाली तरी ह्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगचा प्रॉब्लेम येणार असा काही इश्यू येत नाही आहे. तर इट इज मेंटेनन्स फ्री ड्यू टू द ॲबसेन्स ऑफ बॅटरी. म्हणजे बॅटरी ड्रेन झाली, गाडी चालवणार तर मेंटेनन्स कॉस्ट वाढली तुमची. स्टार्टर मोटरमधले एखादा पार्ट खराब झाला तर तुमचे मेंटेनन्स कॉस्ट वाढते. डिमेरिट्स काय आहेत? किक स्टार्ट मेकॅनिझम इज टाइम सम ऑपरेशन, रिक्वायर्स फिजिकल अँड मॅन्युअल फोर्स टू स्टार्ट द इंजिन. आत्ताच्या कंडिशनमध्ये बघतोय की बऱ्यापैकी सगळ्या गाड्यांना किक स्टार्टच्या ऐवजी तुम्हाला किक स्टार्ट पण आहे आणि प्लस बटन स्टार्ट आहे. रिझन काय आहे? तर किक स्टार्ट जे आहे टाइम कन्झ्युमिंग आहे, प्लस तुमचं फिजिकल तुम्हाला फोर्स तिथे अप्लाय करावं लागतं. तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये बटन स्टार्ट काय, फक्त तुम्हाला बटन स्विच जे स्विच आहे ते प्रेस करायचं आहे आणि तुमची गाडी काय होणार आहे, चालू होणार आहे. इन केस ऑफ हाय कॉम्प्रेशन व्हेइकल बॅक किक प्रॉब्लेम अराइज, सो इट कुड डॅमेज द लेग. फॉर एक्झाम्पल बुलेट, बुलेट गाडी जर कुणी जर चालवली असेल किंवा किक मारली असेल, त्या गाडीमध्ये हाय कॉम्प्रेशन रेशो आहे आणि त्यामुळे काय होते, बॅक किक येण्याचे चान्सेस हे जास्त असतात. बॅक किक म्हणजे काय होते, तुम्ही किक प्रेस केल्या केल्या बॅक फोर्स अप्लाय होतोय आणि बॅक फोर्समुळे किक परत आहे त्या पोझिशनला यायला जाते आणि त्यामुळे तुमचे जे पाय वगैरे आहेत त्या पायाला इंजुरी होते. इट इज डिफिकल्ट टू स्टार्ट व्हेइकल इन कोल्ड कंडिशन. कोल्ड कंडिशन म्हणजे एकदम तुम्ही बघताय की फॉर आता थंडी वगैरे आहे, त्या थंडीच्या क्लायमेटमध्ये जर गाडी तुमची भरपूर वेळ बंद असेल, सकाळी किक स्टार्ट करताना स्टार्टिंगला प्रॉब्लेम येतो. सो दीज थ्री आर द डिमेरिट्स ऑर ड्रॉबॅक ऑफ किक स्टार्ट मेकॅनिझम. त्यानंतर नेक्स्ट आहे बटन स्टार्ट अरेंजमेंट. इथं सर्किट डायग्राम दाखवलेली आहे बटन स्टार्ट अरेंजमेंटची. बॅटरी आहे, बॅटरीनंतर फ्यूज आहे, फ्यूजनंतर इग्निशन स्विच आहे, स्विचनंतर इंजिन स्टॉप स्विच आणि स्टार्टर मोटर. आता वर्किंग कसं होतं आहे, जेव्हा तुम्ही इग्निशन स्विच ऑन करणार आहे, इग्निशन स्विच ऑन करणार आहे, त्यानंतर जो बॅटरीकडनं येणारा सप्लाय आहे तो कुठे येतोय, तुमच्या स्टार्टरच्या ह्या पॉईंटपर्यंत येऊन थांबतोय. हा जो पॉईंट आहे स्टार्टर बटनचा, ह्या पॉईंटपर्यंत येऊन थांबतोय. पण हा पुढे सप्लाय होत नाही, हा स्टार्टर रिलेला सप्लाय होत नाही. तर जेव्हा तुम्ही स्टार्टर बटन प्रेस करताय, स्टार्टर बटन इथं दिसतंय, ह्या स्टार्टर बटन प्रेस केल्यामुळे काय होणार आहे, तर हा जो सप्लाय आहे किंवा हे कनेक्शन आहे हे ते कंटिन्युअस होणार आहे. कारण ह्या या दोन पॉईंटमध्ये कनेक्शन आत्ता काहीच नाही आहे, फक्त तुमचा बॅटरीचं जी पॉवर आहे ती ह्या पॉईंटपर्यंत येऊन थांबलेली आहे पण इथून पुढे जात नाही आहे. तर जेव्हा तुम्ही हे बटन्स किंवा स्विच जेव्हा प्रेस कराल तेव्हा ही जी लिंक आहे ती कम्प्लीट होते आणि जी पॉवर आहे ही पॉवर स्टार्टर रिलेला पाठवली जाते. स्टार्टर रिले काय होतं, स्टार्टर रिले एनर्जाइज होतं आहे आणि एनर्जाइज झाल्यामुळे इथं मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप होत आहे आणि तो ह्या स्विचला काय करतोय, मागं ओढून घेतोय. त्यामुळं जो बॅटरीकडनं परत सप्लाय इथं आला होता तो काय होतोय, पुढे ह्या स्टार्टर मोटरला डायरेक्ट ट्रान्समिट होतोय. आता रेग्युलर ह्याच्यामध्ये रिले ऑफ असल्यामुळे काय असणार आहे, इथून पॉवर ह्या बी पॉईंटपासून एम पॉईंटपर्यंत जाणार नाही आहे. जी बॅटरीची पॉवर आहे, बॅटरीची पॉवर ह्या बी पॉईंटपर्यंतच आलेली आहे, पण इथं एम पॉईंटपासून पुढे गेली तरच तुमचा स्टार्टर मोटरला पॉवर जाणार आहे, स्टार्टर मोटर तुमची चालू होणार आहे. पण जोपर्यंत तुम्ही स्टार्टर मोटरचं बटन जे आहे किंवा स्टार्टर स्विच जो आहे तो तुम्ही प्रेस करत नाही तोपर्यंत रिले एनर्जाइज होणार नाही आणि रिले जोपर्यंत एनर्जाइज होत नाही तोपर्यंत ह्या जी लिंक आहे ही लिंक कम्प्लीट होत नाही. म्हणजे हा जो रिले आहे एनर्जाइज होत नाही आणि हे
जो ट्री सेक्शन दाखवला आहे तो आतमध्ये ओढला जात नाही. आतमध्ये ओढल्या गेल्यामुळे काय होणार आहे, ही लिंक जी आहे ती कम्प्लीट होते आणि ह्या बॅटरीची जी पॉवर आहे ती डायरेक्टली तुमच्या स्टार्टर मोटरला पाठवली जाते. जसं इंजिन चालू होते, इंजिन चालू झालं, गाडी चालू झाली, तसं तुम्ही काय करणार आहे, स्टार्टर मोटर परत रिलीज करणार आहे. बोटन जी बटन आहे ते तुम्ही रिलीज करणार आहे. रिलीज केल्यामुळे काय झालं, इथं जे मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप झालं होतं रिलेमध्ये ते परत कोलॅप्स झालं आणि हा जो स्टार्टर रिले ओपन झाला आणि बॅटरीकडनं स्टार्टर मोटरकडे जाणारा जो सप्लाय होता तो बंद झाल्याने स्टार्टर मोटर बंद झाली. हे का कशासाठी बंद करायचं आहे, तर जर स्टार्टरचा जो पिनियन आहे जर कंटिन्युअसली तुमच्या फ्लायव्हील बरोबर वगैरे जर एंगेज झाला किंवा गिअर बरोबर एंगेज झाला तर तो डॅमेज होऊ शकतोय, त्यामुळे तुम्हाला नंतर रिलीज करायचा आहे. तर त्यासाठी हा रिले काय होतोय, रिले डी एनर्जाइज होतोय, रिले ओपन होतोय आणि जो पुढचा जो जी बॅटरीची जो पॉवर सप्लाय आहे तो पुढे ट्रान्समिट होत नाही. सो दिस इज द बेसिक वायरिंग डायग्रॅम, सर्किट डायग्रॅम फॉर द सेल्फ स्टार्ट सिस्टीम अँड दिस इज द ब्लॉक डायग्रॅम फॉर द सेल्फ स्टार्ट सिस्टीम. म्हणजे तुमची बॅटरी आहे, बॅटरीकडनं तुमचे पुढे रिले आहे, जेव्हा तुम्ही स्टार्टिंग स्विच अप्लाय करणार आहे रिले एनर्जाइज होतोय, रिले एनर्जाइज झाल्यानंतर पॉवर जी आहे स्टार्टर मोटरला गेली, स्टार्टर मोटरकडून तुमच्या या फ्लायव्हीलला इंजिन गेली की इंजिन क्रँकशाफ्टला गेली आणि तुमचं इंजिन ड्राईव्ह झालं. तर त्याच्याशी रिलेटेड सुद्धा हा व्हिडिओ आहे, हा पुढचा जो पार्ट आहे तो व्हिडिओ आपण बघून घेऊया. सेल्फ स्टार्टर सिस्टम, अ बॅटरी पॉवर्ड मोटर प्रोव्हाइड्स इनिशियल स्पिन टू द. आता हे जे दिसतंय मगाशी काय होतं, मगाशी या केसमध्ये काय होतं, किक स्टार्ट आहे, किक स्टार्टमुळे काय होतं, किक आहे, हे तर हेलिकल स्प्लाइन्स आहेत, हा तुमचा फ्री गिअर आहे, त्यानंतर मेन शॉप बरोबर तो एंगेज आहे, मेन शॉप नंतर तो क्लच बरोबर एंगेज आहे आणि क्लचचा जो गिअर आहे तो तुमच्या क्रँकशॉपच्या गिअर बरोबर एंगेज आहे, बरोबर आहे. एवढी तुमची पॉवर तर ट्रान्समिट होत होती क्रँकशॉफ्ट. आता डायरेक्टली तुमच्या सेल्फ स्टार्ट किंवा मोटर स्टार्ट किंवा बटन स्टार्टच्या ह्याच्यामध्ये अरेंजमेंट बघून घ्या आता. अँड इव्हेंचुअली टू द इंजिन. In a self-starter system, self-starting system मध्ये डायरेक्टली मोटर जी आहे ती डायरेक्टली तुमच्या कनेक्ट क्रँकशाफ्टच्या गिअर बरोबर एंगेज राहते. हा मध्ये एक सपोर्टिंग गिअर आहे. A battery-powered motor provides initial spin to the engine. Once the engine is started, the starter motor has to be disengaged from the crankshaft to. दिसते? ही स्टार्टर मोटर डायरेक्टली ह्या तुमच्या क्रँकशाफ्टच्या गिअर बरोबर एंगेज आहे थ्रू दिस सपोर्टिंग गिअर. आणि जेव्हा तुमची इंजिन चालू होत आहे, इंजिन चालू झाल्यानंतर हे स्टार्टिंग मोटर जेव्हा तुम्ही सोडताय किंवा स्टार्टर स्विच जेव्हा तुम्ही सोडताय तेव्हा हा जो गिअर आहे हा फिरायचा बंद होतो. रिझन काय, तर इथं वापरलेला क्लच. प्रिव्हेंट डॅमेज ड्यू टू एक्सेसिव स्पीड, दिस इज अचीव्हड बाय युझिंग अ वन वे क्लच. हा इथं वन वे क्लच वापरलेला असतोय. वन वे क्लच मध्ये हे बॉल्स आहेत, जसं तुमचा हा इंजिन किंवा जे क्रँकशाफ्ट आहे तसं फास्ट मुवमेंटला सुरुवात होतोय, फास्ट मुवमेंटला सुरुवात होते तसं हे बॉल्स मूव्ह होतात आणि जे आतला क्रँकशाफ्ट आहे तो फ्री फ्री होतोय किंवा फ्री रोटेट होतोय. त्यामुळं तुमचा जो पॉवर आहे ह्या सपोर्टिंग गिअर आणि तुमचा स्टार्टरची जी मोटरची जो ड्राईव्ह आहे त्याच्याबरोबर डिसएंगेज होतोय. द मॉडल शोन हिअर इज अ रोलर टाईप वन वे क्लच. इट हॅज अन आउटर रेस अँड अन इनर रेस विथ स्मॉल रोलर्स. As the starter motor spins the outer race in one direction, the rollers get trapped between the surfaces and the power is transferred to the inner race and thus to the crankshaft. Once the inner race starts spinning faster than the outer race, the rollers get released, causing the inner race to spin freely. Like every four-stroke gasoline engine. Okay, that's a new video. In this video, you will practically learn about it. हा जो आहे तो ऑटोमॅटिक तो क्लच आहे, हा जो सपोर्टिंग गिअर आहे आणि ही तुमची स्टार्टिंग मोटर आहे. दिसतंय ही बजाजची गाडी आहे, बजाजच्या गाडीचं आपण हे ओपन केलेलं आहे. हा इथं फ्लायव्हील आहे. तो दोस्तों आप देख सकते हैं ये जो एक गरारी है, ये गियर जो है ये सेल्फ के मोटर में जो. हा तुमचा इथं स्टार्टर मोटर आहे, स्टार्टिंग गिअर मतलब सेल्फ की मोटर की शाफ्ट है ये जो की इस गियर से जुड़ी हुई है. ये देख सकते हैं सपोर्टिंग और ये जो गियर है ये इस मैग्नेट से जुड़ा हुआ है. हाँ जो है मैग्नेट से गियर है त्याच्यावर हा गियर एंगेज है. इसको फ्लाईव्हील भी कहते हैं. इसके अंदर यहाँ चारों तरफ मैग्नेट लगी होती है जो कि इस कॉइल की चारों तरफ घूमती है. तो आप ये भी देख सकते हैं इसके पीछे मैग्नेट के पीछे एक गियर और लगा हुआ है. ये देखिए ये बड़ा जो ये गियर जो है ये इस वाले गियर को घुमाता है और इंजन पिस्टन जो है ऊपर से नीचे होता है यानी कि टॉप से बॉटम पे जाता है और बाइक जो है स्टार्ट की सेल्फ स्टार्ट काम कैसे करता है.
बाइक को स्टार्ट होने के लिए ये जरूरी है कि क्रैंक हे अरेंजमेंट, हा जो गिअर होता तो इथे एक गिअर बरोबर एंगेज आहे आणि तो गिअर हिच्याबरोबर हा शाफ्टवर एंगेज आहे, हा तुमचा मेन शाफ्ट आहे आणि इथून ड्राइव्ह ट्रान्समिट होतोय. तो दोस्तों मैं बताता हूं आपको कि अगर ऊपर से नीचे जाएगा तो फ्यूल को खींचेगा और नीचे से ऊपर जाएगा तो उस फ्यूल को करने से क्रैंकशाफ्ट जुड़ी होती है. ये आप देख सकते हैं कि ये मैग्नेट है, इस मैग्नेट के पीछे एक गियर है, देख सकते हैं आप, और ये एक दूसरा गियर जुड़ा हुआ है इस मोटर के और इस मैग्नेट के बीच में. ये मोटर घूमती है और ये गियर घूमता है और ये इस मैग्नेट को घुमाती है और गाड़ी स्टार्ट हो जाती है. पर आपके मन में एक सवाल होगा, तो दोस्तों ये तो आप समझ गए कि मोटर की देखिए ऐसा होता नहीं है, तो घुमाना होता है इस गियर की मदद से तब गाड़ी स्टार्ट होती है. पर आपके मन में एक सवाल होगा कि अगर इंजन स्टार्ट हो जाएगा तो साथ साथ मोटर भी घूमती रहेगी. देखिए ऐसा होता नहीं है, अगर ऐसा होगा तो ये मोटर तो बहुत जल्दी ख़राब हो जाएगी, इंजन की आधी ताकत तो मोटर को घुमाने में लग जाएगी. तो इसके लिए एक इस मैग्नेट के पीछे एक चीज़ होती है जुड़ी हुई जिसे कहते हैं वन वे. वो वन वे जो है सिर्फ एक ही डायरेक्शन में घूमता है. ये देखिए आप, अगर मैं आपको स्टार्ट करके दिखाता हूँ बाइक कि ये किस तरीके से घूमती है मोटर और इसे कैसे घुमाती है. तो देखिए कैसे बघताय इथं, हा स्टार्टिंग मोटर जो गियर आहे तो ह्याला ड्राइव्ह करतोय, हा तुमच्या ह्या फ्लायव्हीलला मोटर कैसे इसको घुमा रही है. अभी या थ्रू तुमचा कनेक्टिंग रॉड वर खाली होतोय आणि इंजिन तुमचं चालू होतं, एकदम सेल्फ दे रहे हैं और ये मोटर रोटेट हो रही है और इस क्रैंक शाफ्ट को अपने साथ घुमा रही है. ये देखिए ठीक. पर जब बाइक स्टार्ट हो जाती है तब ये मोटर रुकी रहती है, ये मोटर नहीं चलती. करते सो दिस इज द सेल्फ स्टार्ट सिस्टीम. कळते सगळ्यांना किक स्टार्ट मध्ये काय काय होतं. किक स्टार्ट आहे, हा किक स्टार्ट एंगेजमेंट डिव्हाइस आहे जो ह्या हेलिकल स्परवर राईट अँड लेफ्ट मूव्ह होतोय. जसं तुम्ही किक स्टार्ट लेवल प्रेस कराल हा मूव्ह राईट साईडला मूव्ह होणार आहे. गिअर हा पुढच्या मेन शाफ्ट बरोबर एंगेज होतोय, मेन शाफ्ट हा फ्लायव्हील बरोबर एंगेज आहे, फ्लायव्हील सॉरी मेन शाफ्ट हा फ्लायव्हील बरोबर एंगेज आहे अँड प्लस ह्या पुढं वर क्रँकशाफ्ट बरोबर शी एंगेज आहे आणि तो पुढं ड्राईव्ह ट्रान्समिट करतोय. आणि किक सेल्फ मॅनेजमेंटला हा रिले महत्वाचा आहे, किंवा सेल्फ स्टार्टला हा रिले महत्वाचा आहे. तो रिले एनर्जाइज कशामुळे होणार आहे, जेव्हा तुम्ही स्टार्ट बटन प्रेस करताय तेव्हा बॅटरीचा सप्लाय इथं जातोय आणि त्यामुळे तुमचा रिले एनर्जाइज होतो आहे आणि जेणेकरून बॅटरीची पॉवर ही स्टार्टर मोटरला ट्रान्समिट केली जाते. सो दिस इज इट फॉर द सेल्फ स्टार्ट अँड किक स्टार्ट अरेंजमेंट. देन The merits of self-start or button-start mechanism. It does not require any type of physical or manual force. तुम्हाला स्वतः ब्रेक पॅडल वगैरे काय प्रेस करायला लागेल किंवा किक स्टार्टचं जी लिव्हर आहे ती प्रेस करायला लागणार आहे, त्यामुळे फिजिकल फोर्स तुमचा कमी लागतोय. टू स्टार्ट अ व्हेकल इट इज व्हेरी इझी, तुम्हाला फक्त बटन प्रेस करायचं, इग्निशन की ऑन करायचे आणि बटन प्रेस करायचं. सो इट इज व्हेरी इझी. तुम्हाला काही केसमध्ये जसं सांगितलं होते कोल्ड स्टार्टिंगला वगैरे प्रॉब्लेम होतोय, भरपूर वेळा किक मारायला लागते, तो इथं प्रॉब्लेम येणार नाही आहे की तुम्हाला बटन स्टार्ट करायचं, बटन प्रेस करत राहिला तुमचं गाडी चालू होते. इझी ॲक्सेस अँड स्टार्ट ॲट इनकन्व्हिनियन्स प्लेस लाईक हिल, ग्रॅडियंट, स्लिपरी सर्फेस. ह्या पेस कंडिशनमध्ये तुम्हाला इझी, कारण की तुम्हाला किक मारताना एका पायावर तुम्हाला सपोर्ट द्यावा लागतोय. डिमेरिट्स काय काय, ऍट इट इन्वॉल्व्स नंबर ऑफ कंपोनंट्स लाईक बॅटरी, सेल्फ स्टार्टर, सो कॉस्ट इज मोर ॲज कम्पेअर टू द किक स्टार्ट. रेग्युलर मेंटेनन्स रिक्वायर्ड, तुम्हाला कंटिन्युअसली रेग्युलर मेंटेनन्स करावं, त्याचे जे आतले गिअर्स वगैरे आहेत ते गिअर्स खराब होऊ शकतात, तुम्हाला गिअर्स बदलायला लागतं, काही केसमध्ये तुम्हाला स्टार्टर मोटरसुद्धा बदलावी लागते. रिक्वायर्स मोर स्पेस अँड कॉम्प्लिकेटेड कन्स्ट्रक्शन. सो दीज आर द डिमेरिट्स ऑफ स्टार्ट सेल्फ स्टार्ट अँड button start mechanism. So here we have completed this, the kick start and button start arrangement. Now we will see the components of starting system and their function, just like a DC motor and battery. Only two parts are there. So the function of DC motor is, upon receiving the current, the motor initially provides adequately high torque needed for engine cranking. जी बॅटरीची सगळ्यात जास्त पॉवर जी लागते, बॅटरी किती आपली 12.7 व्होल्ट आहे, बॅटरीची सगळ्यात जास्त पॉवर जी आहे ह्या स्टार्टिंग मोटरला लागते. आणि स्टार्टिंग मोटरला का, तर एवढ्या हेवी इंजिनला चालू करायचं आहे, बाकीच्या सगळ्या पॅनेलला तुमचं जाणार लाईट करंट जाणार आहे, म्हणजे लाईटिंग सिस्टीमला जाईल तुमच्या,
किंवा बाकीचे चार्जेस घेऊन जाईल. पण सगळ्यात जास्त जे करंट आहे बॅटरीचा हा कोणाला लागणार आहे? इट इज रिक्वायर्ड टू ड्राईव्ह द व्हेइकल. म्हणजे तुमची गाडी स्टार्ट करायसाठी सगळ्यात जास्त करंट जो लागतोय तो डीसी मोटरला लागतोय. कारण ह्या डीसी मोटर या एवढ्या हेवी इंजिनला तेवढा छोटासा पिनियन नकाशी जो आपण बघितला हा एवढासा छोटा पिनियन ह्या एवढ्या हेवी इंजिनला ड्राईव्ह करू देतोय किंवा रोटेट करतोय. तर तेवढ्या रोटेट करण्यासाठी सगळ्यात जास्त बॅटरीची पॉवर ही तुमच्या मोटरला लागते. आणि मोटर काय करते, जशी पॉवर मिळते तशी ती कन्वर्ट मेकॅनिकल एनर्जी मध्ये करते. द डीसी मोटर इज एन एनी ऑफ क्लास ऑफ इलेक्ट्रिकल मशीन दॅट कन्वर्ट्स द डायरेक्टली करंट इलेक्ट्रिकल पॉवर इन टू द मेकॅनिकल पॉवर. जी इलेक्ट्रिकल पॉवर मिळते ती डायरेक्टली कन्वर्ट कशामध्ये करते, मेकॅनिकल पॉवरमध्ये करते. सो दिस इज द डीसी मोटर. डीसी मोटरचं फंक्शन काय, टू ड्राईव्ह ऑर टू गिव्ह ड्राईव्ह टू द इंजिन. मेन बेसिक ड्राईव्ह द्यायचा आहे किंवा इंजिन चालू करण्यासाठी जर ड्राईव्ह द्यायचं काम हे मोटर करते. पण मोटर कोणाकडनं पॉवर घेते, बॅटरीकडनं घेते. सो इट कन्वर्ट्स इलेक्ट्रिकल एनर्जी इन टू द मेकॅनिकल इंजिन. बॅटरी जर म्हणलं, बॅटरी इज अ 12.7 व्होल्ट बॅटरी. बॅटरीचं जे व्होल्टेज आहे ते 12.7 व्होल्ट असते. द स्टार्टर बॅटरी सप्लाय इज द करंट टू द स्टार्टर मोटर. जी बॅटरी आहे ती स्टार्टर मोटरला सुद्धा सप्लाय करते, प्लस बाकीच्या ऍक्सेसरीजना सुद्धा करते इलेक्ट्रिकल. पण मेन पॉवर जी आहे ती, जास्तीत जास्त पॉवर जी आहे ती स्टार्टर मोटरला पाठवते, नीडेड फॉर इंजिन क्रँकिंग. ऑटोमोटिव्ह बॅटरी इज अ टाईप ऑफ रिचार्जेबल बॅटरी दॅट सप्लाईज इलेक्ट्रिकल एनर्जी टू द ऑटोमोबाईल. बॅटरी पॉवर द स्टार्टर मोटर, द लाईट्स अँड द इग्निशन सिस्टीम ऑफ द व्हेइकल, मेनली इन कंबशन व्हेइकल. म्हणजे बॅटरी जी आहे ती इग्निशन सिस्टीम, चार्जिंग सिस्टीम, इलेक्ट्रिकल सिस्टीम आणि स्टार्टिंग बोर्ड सिस्टीम या सगळ्यांना पॉवर देणार आहे. त्यानंतर सोलेनॉइड काय आहे, सोलेनॉइड कंट्रोल्स द लार्ज क्रँकिंग करंट विथ यूज ऑफ स्मॉल करंट क्रँकिंग सर्किट दॅट यूजेस अ मुएबल कोअर. सोलेनॉइडचं फंक्शन काय, तर कमी करंटपासून मॅक्सिमम करंटचं जे आहे सर्किट ते कंट्रोल करायचं आहे. टू कंट्रोल द लार्ज क्रँकिंग करंट with the use of small current carrying circuit. The core is mechanically linked with the electrical contacts through some form of the mechanical linkages. Solenoid are electromagnetic switches with the movable core that converts the current flow into mechanical movement. म्हणजे इलेक्ट्रिक करंट जो आहे तो मेकॅनिकल मुवमेंटमध्ये कन्वर्ट करण्याचं काम हा सोलेनॉइड करतोय. सो दिस इज दीज आर द मेन आपल्याला सिलेबसमध्ये आहे डीसी मोटर अँड बॅटरी. द सो दिस इज द फंक्शन. स्टार्टर मोटरचं किंवा मोटरचं फंक्शन काय, टू कन्वर्ट इलेक्ट्रिकल एनर्जी इन टू मेकॅनिकल एनर्जी अँड टू गिव्ह ड्राईव्ह टू द इंजिन. अँड बॅटरीचं काय, टू गिव्ह मॅक्सिमम करंट टू ऑर टू प्रोव्हाइड मॅक्सिमम करंट टू द स्टार्टर मोटर अँड रेस्ट ऑफ द इलेक्ट्रिकल ऍक्सेसरीज सच एज लाईट्स अँड इग्निशन सिस्टीम. सो दीज आर द कंपोनंट्स. नाऊ द नेक्स्ट पॉईंट रिमेनिंग इज बॅटरी रेटिंग्स. सो वील सी द बॅटरी रेटिंग्स हिअर. देर आर 5 types ऑफ बॅटरी रेटिंग्स. देर आर 5 types ऑफ द बॅटरी रेटिंग्स. फर्स्ट वन इज द एम्पियर आवर. एम्पियर आवर म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला सांगतो की एक पर्टिक्युलर एम्पियर जे आहे हे तेवढं रेटिंग जे आहे ते पर्टिक्युलर टाइमिंगसाठी बॅटरीला डिलिव्हर केलं पाहिजे. तर त्याला म्हणायचं त्या बॅटरीचं एम्पियर आवर रेटिंग. म्हणजे इज अन प्रोडक्ट ऑफ द टाईम दॅट द बॅटरी कॅन डिलिव्हर अ सर्टन अमाऊंट ऑफ करंट. म्हणजे पर्टिक्युलर तेवढ्या अमाऊंटचा करंट जो आहे टाईम दॅट करंट फॉर अ पर्टिक्युलर डिस्चार्ज पिरियड. म्हणजे त्याला दुसरा आपण पॉवर द्यायचा नाही आहे, म्हणजे कंटिन्यू चार्ज करायचं नाही आहे. तर एवढ्या एक पर्टिक्युलर टाईपचा करंट जो आहे तो पर्टिक्युलर टाईमसाठी डिलिव्हर करत जर असेल तर त्याला म्हणायचं त्याचं एम्पियर आवर रेटिंग. त्याचं एक एक्झाम्पल आहे ते दाखवतो. एज म्हणजे एम्पियर आवर रेटिंग. म्हणजे काय, आता 20 तासासाठी हा 4 एम्पियर करंट कंटिन्युअसली सप्लाय करू शकतो ही जी बॅटरी आहे. 20 तासासाठी म्हणजे 20 आवर्ससाठी 4 एम्पियर करंट जो आहे तो सप्लाय करते. सो 4 × 20 डेट इज द 80 एम्पियर आवर. ह्याचं रेटिंग झालं, किती झालं, 80 एम्पियर आवर. काय आलं, एम्पियर आवर रेटिंग. म्हणजे 20 तासासाठी कंटिन्युअस जर सप्लाय केला 4 एम्पियर किंवा 4 एम्पियर जर मी कंटिन्युअसली सप्लाय केला बॅटरीत तर कितीसाठी चालणार आहे, 20 तासासाठी चालणार आहे. तर त्याला म्हणायचं त्याचं 80 एम्पियर आवर. म्हणजे बॅटरी ह्या 4
एम्पियर करंट सप्लाय करत असाल कंटिन्यूअस, तर 20 तासानंतर डिस्चार्ज होणार. हे मोठ्या बॅटरीचं आहे जे 5 × 20 दॅट इज 100 एम्पियर आवर. त्यानंतर आहे रिझर्व्ह कॅपॅसिटी. रिझर्व्ह कॅपॅसिटी सुद्धा आपल्या रेटिंगमध्ये आहे. बॅटरी किती वोल्ट आहे, बॅटरी किती वोल्ट आहे, 12.7. आता रिझर्व्ह कॅपॅसिटी म्हणजे एकदा पहिला बघून घ्यायचं काय आहे. शेवटचा पॉईंट यामध्ये रिझर्व्ह कॅपॅसिटी मिनिट्स दॅट इज RCM ऑल्सो रेफर्ड ॲज द रिझर्व्ह कॅपॅसिटी इज अ बॅटरीज ॲबिलिटी टू सस्टेन मिनिमम स्टेटेड लोड. इट इज डिफाईन्ड ॲज द टाईम द लीड ॲसिड बॅटरी ॲट 80 degree Fahrenheit म्हणजे दॅट इज द 27 degree विल कंटिन्युअसली डिलिव्हर 25 amperes बिफोर इट्स व्होल्टेज ड्रॉप्स बिलो 10.5 volts. म्हणजे काय रिझर्व्ह कॅपॅसिटी म्हणजे काय, तर त्याची इनबिल्ट कॅपॅसिटी आहे ज्यामध्ये काय सांगितलं आहे की लीड ॲसिड बॅटरी जी आहे 27 degree Celsius तिथलं जर टाईम टेम्परेचरला कंटिन्युअसली 25 ampere करंट सप्लाय करणार आहे. किती? 25 ampere करंट सप्लाय करणार आहे. आणि तो कधी कधीपर्यंत करणार? बिफोर इट्स व्होल्टेज ड्रॉप्स बिलो 10.5 volts. 10.5 volts खाली जाण्याच्या आजपर्यंत हा सप्लाय करणार आहे. तर किती टायमिंगपर्यंत असेल तर त्या पर्टिक्युलर बॅटरीची बॅटरी हा चेंज असतोय. तर इथं बघून घ्या. आता किती? 90 मिनिट दिलेला आहे. इथं दिलेला आहे 90 मिनिट टाइम, इथं दिलेला आहे 90 मिनिट. आणि इथं व्होल्ट किती आहे? 12.7 volt दिलेला आहे हायेस्ट व्होल्ट त्याचं बॅटरीचं. आणि कितीपर्यंत मगाशी सांगितलंय 10.5 volt पर्यंत दिलेलं आहे. सो इथंपर्यंत 27 degree टेम्परेचरला किती मिनिटं जाते, तर त्याची झाली रिझर्व्ह कॅपॅसिटी. तर ह्याची रिझर्व्ह कॅपॅसिटी किती झाली? 90 मिनिटं झाली. कळतंय? पहिला काय होतं? एम्पियर आवर रेटिंग, म्हणजे 4 ampere जर तुम्हाला द्यायचं असेल आणि 4 ampere जर हे 20 तासासाठी कंटिन्युअस सप्लाय करत असेल तर त्याची झाली 4 × 20 दॅट इज द 80 ampere hour ही त्याची रेटिंग झाली. 80 ampere ही त्याची रेटिंग झाली. समजा 2 असेल इथं 2 × 20 म्हणजे 40 ampere hour रेटिंग झाली. म्हणजे 2 ampere कंटिन्युअस 20 तासासाठी सप्लाय करू शकतोय, त्याची ती एम्पियर आवर रेटिंग झाली. आणि त्यानंतर आहे रिव्हर्स कपॅसिटी और रिझर्व्ह कपॅसिटी. ती म्हणजे काय? आता आपण बघितली की 27 degree Celsius 12.5 volt बॅटरी जी आहे कंटिन्युअसली जेव्हा पॉवर सप्लाय करणार आहे तर ती 10.5 volt पर्यंत डिस्चार्ज व्हायला किती मिनिटं लागणार आहे, ती त्याची झाली रिझर्व्ह कपॅसिटी. 27 degree Celsius आता किती? 25 ampere कंटिन्युअसली आपण सप्लाय देतोय. यामध्ये सांगितलं होतं मगाशी टेक्स्टमध्ये की 27 degree Celsius कंटिन्युअसली 25 ampere आपण सप्लाय देत आहे तर ती किती मिनिट जाणार आहे? अप टू 10.5 volt. 12.7 volt 10.5 volt व्हायला किती वेळ लागणार आहे, त्याला म्हणायची त्याची रिझर्व्ह कपॅसिटी. 27 degree Celsius आहे, 25 ampere तुम्हाला रेटिंग दिलेलं आहे, मेजरमेंट ॲट 25 ampere अँड 27 degree Celsius. म्हणजे 25 ampere दिला होता. बॅटरीचं व्होल्टेज 12.7 volt पासून 10.5 volt पर्यंत जायला किती वेळ लागला? 90 मिनिटं झाला. सो दिस इज द रिझर्व्ह कपॅसिटी. प्रत्येक बॅटरीची वेगळी असते, प्रत्येक बॅटरीची रेटिंग जे आहे ते वेगवेगळ्या येतात. रिझर्व्ह कपॅसिटी. आता या मोठ्या बॅटरीची बघा, 100 ampere hour जी बॅटरी आहे मगाशी 80 ampere hour होती. ऑब्विसली 100 ampere hour बॅटरीचे रेटिंग जी आहे रिझर्व्ह कपॅसिटी ती जास्त असणार आहे. 27 degree टेम्परेचर आहे, 25 ampere करंट कंटिन्युअस आपण त्यातनं काढून घेतोय, सप्लाय करतोय. बॅटरीचं मेन व्होल्टेज आहे 12.7 आणि आपल्याला 10.5 voltage पर्यंत किती टाइम लागतो ते आपल्याला चेक करायचं आहे. ₹120 ही त्याची झाली रिझर्व्ह कपॅसिटी. काय आलं की 27 degree Celsius टेम्परेचर आहे एन्व्हायरमेंटचं आणि त्यावेळी 12.7 volt फुल्ली चार्ज बॅटरी आहे, ह्यातून आपण कंटिन्युअसली 25 ampere करंट सप्लाय करतोय. तर ती 10.5 volt बॅटरीचं जे व्होल्टेज आहे 10.5 volt यायला किती वेळ लागेल, तर त्याला म्हणायचं त्याची रिझर्व्ह कपॅसिटी. मगाशी 80 ampere hour ची टायमिंग होतं 90 मिनिट्स,
आता हे 100 एम्पेअर आवरचं रेटिंग आहे 120 मिनिट्स. त्यानंतर पुढचे रेटिंग आपण बघूया. त्यानंतर क्रँकिंग एम्पियर, दॅट इज अ सी ए, ऑल्सो समटाइम्स रेफर्ड ॲज अ मरीन क्रँकिंग एम्पियर, MCA, इज द अमाऊंट ऑफ करंट बॅटरी कॅन प्रोव्हाइड ॲट 32 डिग्री फॅरनहाइट, दॅट इज अ 0 डिग्री सेल्सिअस. म्हणजे यामध्ये ह्याचं कसं रेटिंग आहे, द रेटिंग इज डिफाईन्ड ॲज द नंबर ऑफ एम्पियर लीड ॲसिड बॅटरी कॅन सप्लाय ॲट अ टेम्परेचर, किती टेम्परेचर आहे, 0 डिग्री सेल्सिअसला, कॅन डिलिव्हर 30 सेकंड्स अँड मेंटेन ॲट लीस्ट 1.2 व्होल्ट्स पर सेल. म्हणजे काय, जेव्हा 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असणारे एन्व्हायरमेंटचं, त्या कंडिशनमध्ये 0 डिग्री सेल्सिअसला त्यातून जर आपण कंटिन्युअस करंट सप्लाय केला किती वेळासाठी, 30 सेकंदसाठी, तर त्यानंतर बॅटरीचं व्होल्टेज जे आहे ते 7.2 व्होल्ट जर असेल तर त्याचे झालं ते करंट एम्पियर रेटिंग. हे त्याचे रेटिंग्स आहेत, तर ते त्याला कशासाठी यूज केलं जातं, तर चेक करायसाठी की बॅटरी ही प्रॉपर वर्क होणार आहे का नाही त्या कंडिशनमध्ये. तर 0 डिग्री सेल्सिअसला 30 सेकंदासाठी मी त्यातून करंट सप्लाय केला, एक कॉन्स्टंट करंट सप्लाय केला, आणि त्यानंतर 30 सेकंदानंतर बॅटरीचं व्होल्टेज जे आहे ते 12 व्होल्टच्या ऐवजी 7.2 व्होल्ट एवढं दाखवणार आहे. इथे झालं क्रँकिंग एम्पियर रेटिंग. त्यानंतर कोल्ड क्रँकिंग एम्पियर रेटिंग CCA जर बघितलं तर -18 डिग्री सेल्सिअसला सेम आहे. कोल्ड क्रँकिंगला काय केलं, फक्त -18 डिग्री सेल्सिअसला कंटिन्युअसली बॅटरीतून 30 सेकंदासाठी सप्लाय केला आणि त्यावेळी त्याचं जे करंट आहे किंवा रेटिंग आहे ते व्होल्टेज रेटिंग आहे ते 7.2 व्होल्ट्स असणार आहे. तर त्याचं झालं CCA रेटिंग, म्हणजे -18 डिग्री सेल्सिअसला. आणि हॉट क्रँकिंग रेटिंग म्हणजे काय, 26.7 डिग्री सेल्सिअसला ती कंटिन्युअस 30 सेकंदासाठी आपण त्यातून करंट ड्रेन करतोय आणि त्यानंतर त्याचं बॅटरी रेटिंग जे असणार आहे ते 7.2 व्होल्ट्स असणार आहे. सो दिस इज द हॉट क्रँकिंग एम्पियर रेटिंग. तर हे त्याचे रेटिंग झालेत, जे एम्पियर आवर रेटिंग, म्हणजे पर्टिक्युलर एम्पियर जे आहे हे 4 एम्पियर मी कंटिन्युअसली 20 तासासाठी सप्लाय करत असेल त्याची 80 एम्पियर आवर रेटिंग झालं. त्यानंतर क्रँकिंग एम्पियर म्हणजे काय, तर 0 डिग्री सेल्सिअसला मी त्यातून कंटिन्युअसली करंट सप्लाय केला किती, 30 सेकंदासाठी, तर त्यानंतर त्याचं व्होल्टेज जे होतं 12.7 ऐवजी 7.2 आलं, तर हे त्याचं झालं क्रँकिंग एम्पियर रेटिंग. त्यानंतर कोल्ड क्रँकिंग रेटिंगला 0 डिग्रीच्या ऐवजी आपण -18 डिग्रीमध्ये हे रेटिंग घेतोय की -18 डिग्रीमध्ये कंटिन्युअस 30 सेकंद सप्लाय केल्यानंतर त्याचं रेटिंग जे आहे, बॅटरीचं व्होल्टेज जे आहे ते 7.2 व्होल्ट्स पर्यंत जर असेल तर ते त्याचं कोल्ड क्रँकिंग एम्पियर रेटिंग झालं. त्यानंतर हॉल्ट क्रँकिंग एम्पियर रेटिंगसाठी आपल्याला टेम्परेचर कशामध्ये घ्यायचं आहे किंवा टेस्टिंग कशामध्ये घ्यायचं आहे, तर 26.7 डिग्री सेल्सिअसमध्ये आपल्याला टेस्टिंग घ्यायचं आहे 30 सेकंदासाठी आणि त्यानंतर व्होल्टेज जे आहे ते 7.2 व्होल्ट तुम्हाला दाखवणार आहे. सो धीज आर द रेटिंग्स फॉर बॅटरी. त्यानंतर एक शेवटचा पॉईंट राहतोय की बॅटरी रेटिंग फॉर यूज ऑफ बटन स्टार्ट व्हेइकल. तर त्यासाठी रेटेड कॅपॅसिटी हे रेटिंग आहे, द नंबर ऑफ एम्पियर आवर अ बॅटरी कॅन डिलिव्हर अंडर स्पेसिफिक कंडिशन, म्हणजे रेट ऑफ डिस्चार्ज, व्होल्टेज अँड टेम्परेचर, ऑर द स्पेसिफिक कॅपॅसिटी ऑफ बॅटरी. रेट काय, व्हेन द अप्लाइड टू सेल्स इट युजली मीन्स द सेल करंट कॅरिंग कॅपॅसिटी. दीज आर द डेफिनेशन्स अबाउट द बॅटरी रेटिंग, बॅटरी रेटिंग फॉर यूज ऑफ बटन स्टार्ट व्हेइकल. बॅटरी रेटेड कॅपॅसिटी म्हणजे काय, तर नंबर ऑफ एम्पियर आवर्स अ बॅटरी कॅन डिलिव्हर अंडर द स्पेसिफिक कंडिशन, म्हणजे रेटेड कॅपॅसिटी, त्याची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी म्हणजे काय, की एवढ्या एम्पियर आवर ते कंटिन्युअसली देणार आहे विदाउट त्याला, म्हणजे त्याला चार्ज न करता किंवा काय, एवढ्या एम्पियर आवर ते किंवा एवढ्या टास्कसाठी एवढा करंट तो सप्लाय करणारच आहे, त्याला म्हणायचं त्याची रेटेड कॅपॅसिटी. अँड रेट म्हणजे काय, व्हेन अप्लाइड टू सेल्स इट युजली मीन्स द सेल करंट कॅरिंग कॅपॅसिटी. रेट म्हणजे काय, पर्टिक्युलर सेल्स आहेत, 12 व्होल्ट जर असेल तर 6 सेल्स असतात, प्रत्येक सेल्स हे 2 व्होल्ट पॉवर डेव्हलप करते किंवा 2 व्होल्ट व्होल्टेज किंवा करंट डेव्हलप करते, तर ते त्याची करंट कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे त्याला रेट म्हणायचं. सो धिस इज इट फॉर द बॅटरी रेटिंग. सो विथ धिस टुडे, इन टुडेज लेक्चर वी कम्प्लीटेड द 4.2
दैट इज द स्टार्टिंग सिस्टम इन विच वी कवर्ड कीक एंड बटन स्टार्ट देयर अरेंजमेंट देयर व्हिडिओ ऑल्सो वी गॉन थ्रू देयर व्हिडिओज देन द कंपोनेंट्स सच एज डीसी मोटर एंड बैटरी देयर फंक्शन एंड इन लास्ट वी गॉन थ्रू द बैटरी रेटिंग्स. So from next lecture we'll start with the charging system, their components. Okay, so this is it for the today's lecture. Thank you.